हॅलो गाईज, वेलकम टू माय चॅनल. मी नेल आर्टचं चॅनल ओपन केलं आहे. माझं नेल आर्ट शिकून झालेलं आहे, सो मी तुम्हाला आता बेसिक सामान दाखवते नेल आर्टचं. ओके, सो हे आहे बफर्स, नेल शेपर्स आहेत. हा शिल्सचा शेपर आहे जो मला पर्सनली खूप आवडतो. आणि हे बनाना शेपर आहेत, बनाना आहेत आणि सॉफ्ट बफर आहे. सॉफ्ट बफर, हा हार्ड बफर आणि हा बनाना बफर. ओके, त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवते क्युटिकल पुशर. हे पुशर आणि मी तुम्हाला आता दाखवते हा कटर, क्युटिकल कटर. आता तुम्हाला माहितीच असेल मे बी. आणि आता मी तुम्हाला दाखवते हा मी जो घेतला आहे हा खूप चांगला क्वालिटीचा नाही आहे, बट मी आता न्यू घेणार आहे. ह्याला बोलतात टिप कटर. हा प्लास्टिक आहे, सो याचा रिझल्ट काय मला आवडला नाही असा. देन मी तुम्हाला दाखवते कटिंग टूल्स, ज्याचा यूज होतो डॉट्स वगैरेसाठी, डिझाईनसाठी बोलता येईल. आणि हे आहेत ॲक्रेलिक ब्रश, ज्याच्यातले अर्धे इथे बघू शकता. आणि हे आहे ॲक्रेलिक ब्रश जे बिल्डर जेलसाठी यूज होतात. मी बिल्डर जेलसाठी यूज करते, बाकी दुसरेही येतात. सो हे आहेत डिझाईनवाले ब्रश. फॅन ब्रश हा डिझाईनसाठी मी खास कट केलेला आहे. आणि हा आहे ऑम्ब्रे ब्रश, ऑम्ब्रे, जो मी अजून यूज केला नाही आहे, बट मी लवकरच यूज करेन, सो तुम्हालाही दाखवेन. अँड मी तुम्हाला तर दाखवते आणखीन काय आहेत. हे पण सगळे ब्रशेस आहेत. हा कॅट आयचे टूल आहेत, ज्याच्याने फ्लावर्स बनतं. आता मी हा आहे शिल्सचा डिहायड्रेटर. मला शिल्स आवडतो, सो मी शिल्स यूज करते. बोल्ड पण आहे, बट मी शिल्स यूज करते. बोल्ड पण चांगला आहे. हा आहे प्रायमर, हे ग्ल्यू टिपसाठी, जोही मी शिल्सचा यूज करते. दुसराही मिळतो, बट तो सुकतो. हा क्युटिकल ऑइल, क्युटिकल रिमूव्हल माझा संपला आहे, सो तो मी तुम्हाला दाखवत नाही आहे. हा टॉप शाईन आणि याच्यात मॅटही येतो, तोही मी तुम्हाला नंतर दाखवेन. या आहेत टिप्स, ज्यांना बोलतं सी टिप्स आहेत. या अशा मिळतात पॅकेटमध्ये वेगवेगळ्या साईजमध्ये. याची साईज हे असं बॉक्स मिळतं जे तुम्हाला इझी पडतं साईज बघायला. 0 ही सगळ्यात बिगेस्ट साईज आहे आणि 9 ही सगळ्यात स्मॉल. सो 0, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 त्याच्या आपल्या नेल्सप्रमाणे जी साईज असेल ती यूज होते. ओके, नंतर आहे नेल क्लिन्झर. याची बॉटल मिळते, बट मी याच्यात ती काढून घेतली आहे, पंपिंगवाली ही. अशी पंप करून होते. आणि ह्याला लागतात हे असे टिश्यू, जे की मी आणलेले आहेत. हे टिश्यू छोटे छोटे. ही आहे बिल्डर जेल, शिल्सचीच आहे. क्लिअर आहे ही बिल्डर जेल. व्हाईटही मिळते, याच्यात पिंकही मिळते, बट आय एम प्रिफर क्लिअर. इज ॲक्रेलिक पावडर, याच्यात ही क्लिअर आहे, याच्यात पिंकही येते, व्हाईट येते, आहेत त्याच्यात शेड्स, 3 शेड्स यूज होतात. सो ही क्लिअर आहे. हा आहे मोनोमोर. हा आहे शिल्स. सो तुम्ही बघू शकता मी शिल्स खूप यूज करते. झालं ॲक्रेलिक. त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवते ते आहे क्रोम पावडर. ही सिल्वर गोल्डन असे आहेत, ज्याच्याने मिरर नेल होतो आणि इट्स गुड. याच्यातही खूप कलर्स येतात, बट मी स्टार्टिंग आहे, सो माझ्याकडे 2च आहेत. हे आहे ऑरेंज स्टिक. याच्याने जे बाजूला नेलला इथे जी लागतात ना जेल वगैरे, ती रिमूव्ह करण्यासाठी किंवा आणखीनही यूज आहे तिचे, करू शकता तुम्ही. ऑरेंज स्टिक्स, शॉफ्री बोलतो याला आम्ही, कारण हे याच्यावर डिझाईन्स आणि हे ते करावं लागतं. सो प्रॅक्टिससाठी याही मिळतात तुम्हाला कुठे, तुम्ही याला कुठेही मिळून जाते. आणि हेही प्रॅक्टिससाठी आहेत. सो हे क्लिप्स आहेत जे तुम्हाला नेल एक्सटेन्शन रिमूव्ह करण्यासाठी लावायला यूज होतात बघा असं. आणि आता मी तुम्हाला दाखवते आहे ते हे स्टिकर्स आहेत. हे वॉटर बेस आहे. हे स्टिकर्स मी तुम्हाला व्हिडिओ दाखवेन.
देन हे क्लिप पॉलीजेल जेव्हा आपण करतो तेव्हा सपोर्टसाठी हे क्लिप यूज होतात. कॅट आय नेल पेंट बट ही काय हे तिचे टूल्स आहेत. कॅट आहे इट्स गुड फटाफट घाई असेल तर, बट हा टूल तुम्ही घेऊ नका. इट्स व्हेरी बॅड. काहीच याचं मिनिंग नाही आहे. आणि हा आहे डॅपेंडेश, ज्याला तुम्ही ग्लास बोलाल किंवा बॉटल बोलाल, बट नाही, हे मोनोमोर किंवा लिक्विड काढून ठेवण्यासाठी. सो माझ्याकडे हा क्यूटचा आहे. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट आहे तो हा UV लॅम्प 48 वॅटचा जो मी घेतला आहे. सो इट्स अ गुड. ओके. आणि आता तुम्ही पाहू शकता नेल पेंट्स माझ्याकडे एवढ्या आहेत. या इकडे आहेत, तिकडे तर ते आहे नेल पेंट्स, आणि या एवढ्या आहेत. सो मला अजून घ्यायच्या आहेत खूप. सो मी दाखवेन तुम्हाला. आहेत माझ्याकडे आणखी नेल पेंट्स. माझं क्यूट युनिकॉर्न क्यूटी. आणि हे आहेत ग्लिटर्स. इट्स क्यूट. हे ग्लिटर्स.